विठ्ठल नामाच्या गजरात आणि माऊलींच्या भक्तिभावात आषाढ वारीनिमित्त आज आपण पाहणार आहोत अतिशय सुंदर आणि झटपट विणून तयार होणारा माऊली टिळा अतिशय सोप्या पद्धतीने आज आपण पाहणार आहोत। चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। त्यासाठी मी हा काळा धागा घेतलेला आहे आणि हा पिवळ्या रंगाचा धागा घेतलेला आहे। त्यानंतर 3.5 mm चा क्रोशिया हुक, कात्री आणि डार्निंग नीडल। सुरुवात करूया मॅजिक रिंगने। या मॅजिक रिंग मध्ये आता 15 डबल क्रोशे करायचे। तर सुरुवातीचा डबल क्रोशे हा नव्या पद्धतीने करूया। तर हे लूप सोडून घेऊया आणि इथे लूप घट्ट धरून ठेवायचे। आता हुक या वर्किंग यार्नवरती उलट बाजूने सरळ दिशेला फिरवायचे। आता या लूप मध्ये खालच्या दिशेने हुक टाकायचे। हुकवर 2 लूप होतील आणि यार्नवर करूया। पहिल्या लूप मधून धागा बाहेर काढूया। पुन्हा हुकवर 2 लूप राहतील, यार्नवर करूया। दोन्ही लूप मधून धागा बाहेर काढूया। हा पहिला डबल क्रोशे झालेला आहे। 2 3 15 डबल क्रोशे करून घेऊया। 15 डबल क्रोशे झालेत। आता मॅजिक रिंगचा धागा ओढून रिंग बंद करून घेऊया। आता या सुरुवातीच्या वरच्या लूप मध्ये इथे स्लिप स्टिचने राउंड जोडून घेऊया। यावरती एक चेन करूया आणि इथे धागा कट करायचा आहे। यानंतर आता पिवळा धागा जोडायला घेऊया। तर हा 2 प्लाय आहे, त्यामुळे मी हा डबल लेयर करून घेतलेला आहे। तर आता हा पिवळा धागा यावरती जोडूया। तर जोडताना हा चेनवर न जोडता 2 डबल क्रोशेच्या मध्यभागी जोडायचा आहे। इथे कुठेही जोडलात तरीही चालेल। आता यावरती डबल क्रोशे करूया। पहिला डबल क्रोशे नव्या पद्धतीने, हा एक डबल क्रोशे झालाय। आता याच लूप मध्ये आणखीन दुसरा डबल क्रोशे करूया। पहिल्या गॅप मध्ये 2 डबल क्रोशे केले। आता विणताना हे सर्व धागे आतमध्ये टाकायचे म्हणजे फिनिशिंग लगेच होईल। आता पुढच्या डबल क्रोशेच्या गॅप मध्ये, पुढच्या 2 डबल क्रोशेच्या मधल्या गॅप मध्ये 2 डबल क्रोशे, एक झाला आणि हा दुसऱ्यांदा, एक 2 वेळेस झाले। असे एकूण 7 वेळेस करायचे। आता पुढच्या 2 डबल क्रोशेच्या मधल्या गॅप मध्ये 2 डबल क्रोशे, एक झाला आणि हा दुसऱ्यांदा, 3 वेळेस झालं। पुढच्या 2 डबल क्रोशेच्या मधल्या गॅप मध्ये एक झाला आणि हा दुसऱ्यांदा, पुन्हा पुढच्या 2 डबल क्रोशेच्या गॅप मध्ये एक आणि इथेच 2, पुन्हा पुढच्या 2 डबल क्रोशेच्या गॅप मध्ये एक आणि 2, 1 2 3 4 5 6, आणखीन एकदा करूया। पुढच्या 2 डबल क्रोशेच्या मधल्या गॅप मध्ये इथे 2 डबल क्रोशे, एक आणि 2, 7 वेळेस 2 डबल क्रोशे केलेले। आता पुढच्या 8व्या लूप मध्ये ट्रेबल क्रोशे करायचा आहे। तर हुक वरती यान 2 वेळेस यान ओव्हर करूया। इथे असे 3 लूप दिसतील। आता इथे पुढच्या लूप मध्ये इथे या
2 डबल क्रोशेच्या मध्यभागी इथे हुक टाकूया, धागा बाहेर ओढून घेऊया आणि इथे हुकवर असे 4 लूप दिसतील. आता यार्न ओव्हर करूया. पहिल्या 2 लूपमधून धागा बाहेर ओढून घेऊया, पुन्हा यार्न ओव्हर करूया. पुढच्या 2 लूपमधून धागा बाहेर आणि पुन्हा यार्न ओव्हर करून पुढच्या 2 लूपमधून धागा बाहेर. आता पुन्हा याच लूपमध्ये आता पुढचा टाका करूया. तर हुकवरती आता आधी 2 वेळेस यार्न ओव्हर केला होता, आता 3 वेळेस यार्न ओव्हर करायचा आहे. तर 1 2 आणि 3 वेळेस यार्न ओव्हर केला म्हणजे हुकवरती आता 4 लूप राहिलेत. आता पुन्हा याच लूपमध्ये इथे हुक टाकूया, धागा बाहेर काढूया. आता हुकवरती 5 लूप राहिलेत. तर आता पुन्हा यार्न ओव्हर करूया. पहिल्या 2 लूपमधून धागा बाहेर काढून घेऊया, पुन्हा यार्न ओव्हर करूया. पुढच्या 2 लूपमधून धागा बाहेर काढूया, पुन्हा यार्न ओव्हर करूया. पुढच्या 2 लूपमधून धागा बाहेर, शेवटी पुन्हा यार्न ओव्हर करून पुढच्या 2 लूपमधून धागा बाहेर. इथे हा असा उंच टाका तयार होईल. 2 झाले. आता पुन्हा आता ट्रेबल क्रोशे करायचं आहे, म्हणजेच 2 वेळेस यार्न ओव्हर करायचं आहे हुकवरती आणि याच लूपमध्ये पुन्हा इथे सेम लूपमध्ये करायचे सर्व. हुक टाकून धागा बाहेर काढूया. आता यार्न ओव्हर करूया. पहिल्या 2 लूपमधून धागा बाहेर, यार्न ओव्हर करून पुढच्या 2 लूपमधून धागा बाहेर आणि यार्न ओव्हर करून पुढच्या 2 लूपमधून धागा बाहेर. याप्रमाणे हे असं काहीसं दिसेल. आता हे मध्यभागी आलेलं आहे. आता इकडच्या 7 टाक्यांमध्ये पुन्हा याप्रमाणे 2-2 डबल क्रोशे करायचे. आता विणताना हे सर्व धागे आतमध्ये टाकायचे. आता पुन्हा पुढच्या 2 डबल क्रोशेच्या मध्यभागी इथे 2 डबल क्रोशे एकाच लूपमध्ये. 1 हे 2 पुढच्या लूपमध्ये पुन्हा 2 इथे मध्यभागी. तर याप्रमाणे हे 7 वेळेस करून घेऊया. 2-2 डबल क्रोशे प्रत्येक मधल्या गॅपमध्ये करून घेते, मग दाखवते. राऊंड पूर्ण केलाय. आता शेवटी या पहिल्या लूपच्या वरच्या चेनमध्ये स्लिप स्टिच करूया आणि इथे राऊंड जोडून घेऊया. हे काहीसं असे दिसेल. आता पुढच्या राऊंडसाठी पुन्हा इथे यावरती 2 चेन करूया, 1 आणि 2. आता हा दुसरा राऊंड चेनमध्ये विणायचा आहे. या पहिल्या 2 चेन हा एक हाफ डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे. आता विणताना चेनमध्ये विणायचे. तर आता पुन्हा याच लूपमध्ये 1 हाफ डबल क्रोशे करूया. पहिल्या लूपमध्ये 2 हाफ डबल क्रोशे झालेत. आता पुढच्या लूपमध्ये 1 हाफ डबल क्रोशे, पुढच्या लूपमध्ये 2 हाफ डबल क्रोशे. 1 झाला. आता याच लूपमध्ये आणखीन दुसरा हाफ डबल क्रोशे, पुन्हा 1 हाफ डबल क्रोशे पुढच्या लूपमध्ये 2 हाफ डबल क्रोशे. आता 1-2 1-2 करत हाफ डबल क्रोशे करायचे. आता 1-2 1-2 करत हाफ डबल क्रोशे करायचे. तर ही पूर्ण ओळ करायची आणि इथे जिथे मध्ये 3 टाके केले होते तर हा मधला टाका आहे, तर याच्या अलीकडच्या टाक्यापर्यंत इथपर्यंत याप्रमाणे 1-2 1-2 करत या चेनपर्यंत येऊया, मग दाखवते. आता इथे शेवटी इथे 2 हाफ डबल क्रोशे झालेले. आता या मधल्या टाक्यावरती इथे पुन्हा यार्न ओव्हर करूया आणि इथे 1 डबल क्रोशे करायचा आहे. 1 डबल क्रोशे झाला. आता सेंटर पॉइंट आहे, इथे 1 डबल क्रोशे केलाय. आता पुन्हा याच लूपमध्ये 1 ट्रेबल करूया. हुकवरती 2 वेळेस यार्न ओव्हर केलाय. आता पुन्हा याच लूपमध्ये हुक टाकूया आणि धागा बाहेर ओढून घेऊया. हुकवर 4 लूप राहतील. यार्न ओव्हर करूया. पहिल्या 2 लूपमधून धागा बाहेर, यार्न ओव्हर करून पुढच्या 2 लूपमधून धागा बाहेर आणि यार्न ओव्हर करून पुढच्या 2 लूपमधून धागा बाहेर. हा ट्रेबल क्रोशे झालाय. आता पुन्हा याच लूपमध्ये 1
डबल क्रोशे करूया. इथे एकाच लूपमध्ये 3 टाके केले. हा डबल क्रोशे, एक डबल क्रोशे, एक ट्रेबल, एक डबल क्रोशे. आता पुन्हा याप्रमाणे या बाजूला हाफ डबल क्रोशे करायचे. तर या पुढच्या लूपमध्ये 2 हाफ डबल क्रोशे, पुन्हा 1 2 1 2 करून पॅटर्न करायचा आहे. एक झाला. याच लूपमध्ये दुसरा हाफ डबल क्रोशे, पुढच्या लूपमध्ये एक हाफ डबल क्रोशे, पुढच्या लूपमध्ये 2. याप्रमाणे आता शेवटपर्यंत हाफ डबल क्रोशे करून घेऊया मग दाखवते. राऊंड पूर्ण केलाय. इथे शेवटी बरोबर पुन्हा 2 हाफ डबल क्रोशे आलेले. आता सुरुवातीच्या चेनमध्ये, वरच्या चेनमध्ये स्लिप स्टिचने राऊंड जोडून घेऊया. आता तिसरा राऊंड करूया. पुन्हा इथे एक चेन करूया. आता याच लूपमध्ये एक सिंगल क्रोशे करायचा आहे. पहिलं सिंगल क्रोशे झाला. तर आता सिंगल क्रोशेने ओळ पूर्ण करायची आहे. तर हे सिंगल क्रोशे इथे या जिथे सेंटर पॉइंट आहे इथे एक डबल क्रोशे, एक ट्रेबल आणि एक डबल क्रोशे केला होता. तर आता या टाक्यापर्यंत हा टाका सोडून द्यायचा आहे. हा सेंटरचा टाका आहे. याच्या अलीकडच्या टाक्यापर्यंत इथपर्यंत हे संपूर्ण सिंगल क्रोशे करून घेऊया मग दाखवते. इथे शेवटच्या टाक्यापर्यंत आली. इथे सेंटर पॉइंटपर्यंत आली. आता या मधल्या टाक्यामध्ये इथे वेगळं विणायचे. तर आता इथे आधी यानावर करूया आणि एक हाफ डबल क्रोशे करूया. एक हाफ डबल क्रोशे केला. आता याच लूपमध्ये एक डबल क्रोशे करूया. तर सेम लूपमध्ये एक डबल क्रोशे. आता या डबल क्रोशेवरती 3 चेन करूया. 1 2 आणि 3 चेन केल्या. आता हुक पासून दुसऱ्या चेनमध्ये इथे एक सिंगल क्रोशे करूया. या लूपमध्ये इथे एक सिंगल क्रोशे. पुढच्या लूपमध्ये, पुढच्या चेनमध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे. आता हे इथे जो असा व्ही तयार झालेला आहे या लूपमध्ये पण सिंगल क्रोशे करायचा आहे. इथे हुक टाकून धागा बाहेर ओढून घेऊया आणि इथे एक सिंगल क्रोशे करूया. आता याच लूपमध्ये एक हाफ डबल क्रोशे करूया. इथे एक हाफ डबल क्रोशे. आता इथे मध्यभागी एक हाफ डबल क्रोशे, एक डबल क्रोशे, त्यावरती 3 चेन. मग प्रत्येक लूपमध्ये सिंगल क्रोशे आणि पुन्हा एक हाफ डबल क्रोशे. आता हा मध्यभाग झालाय विणून. आता सेम याप्रमाणे या दुसऱ्या या भागावरती पण प्रत्येक लूपमध्ये एक एक सिंगल क्रोशे करूया. एक सिंगल क्रोशे, सिंगल क्रोशे. याप्रमाणे शेवटपर्यंत येऊया. राऊंड पूर्ण करून घेऊया मग दाखवते. ओळ पूर्ण केली मी. शेवटी आलोय. आता शेवटी इथे पहिल्या लूपमध्ये एक स्लिप स्टिच करूया. आता यावरती एक चेन करूया आणि इथे धागा कट करूया. आता या सर्व धाग्यांना इथे मागच्या बाजूला फिनिशिंग करून घेऊया मग दाखव. तर इथे असा सुंदरसा माऊली टिळा तयार झालेला आहे. या माऊली टिळ्यांपासून हे असे सुंदरसं तोरण देखील आपण बनवू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. काही शंका किंवा सजेशन्स असतील तर कमेंट नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. हॅपी क्रोशेटिंग.